जायना, म्हणजे आम्ही ताची तुलना करचा जायना. सो ताचे खातीर आतां आमगेले आमी जर नॉर्मल बर्थडेज पळयले तर मनुष्य जितले काळ वरी जिवंत उरता तितले काळ तागेले बर्थडे सेलिब्रेट करताची. पण कृष्ण सगळे तागेले जन्म तागेले कर्म दिव्य आशिल्ले निमित्त कृष्ण जन्म जावन आता 5000 वर्ष जावन गेले, तरी आज वरी सगळे भक्त जे आसा तांणी मेळ न्हू हे जन्माष्टमी महोत्सव सेलिब्रेट करचा लागल्याची. आणि तशीच आनीक आमी आता हे जे जन्माष्टमी आसा आईचे ताजी आमी सुरवात हिज ग्रेस उत्तम नरसिंग प्रभू कीर्तनान स्टार्ट कर्या. उत्तम नरसिंग प्रभू आणि तांगेल फॅमिली तांणी कीर्तन हे स्टार्ट कर. Hare Krishna. Are we audible? Yes, Prabhuji. Thank
Rama Hare
हरे कृष्णा प्रभुजी, थँक्यू सो मच. तुमगेल परिवाराक सगळोकांक इतले लायक तुम्ही कीर्तन केले आणि आमकां सगळोकांक उत्साह दिले आणि ह्या जन्माष्टमी समारंभाचे एकदम ऑस्पिशियस अशी स्टार्ट जाले. सो थँक्यू व्हेरी मच वन्स अगेन. हरे कृष्ण. सो आता आम्ही सानच अर्डवाले अशी आता एक फॅन्सी ड्रेस ऑर्गनायज केल्लो आसा. सान 1.5 वर्ष 2 वर्ष 3 वर्षाची अशी सन्न चंद चरडू मनमोहक अशी कृष्णाल रूप राधा राणी रूपांतू तांणी ड्रेस जावन आयल्याची. कृष्ण हे नावाच अर्थ असा की सर्वे आकर्षयती इति कृष्ण. जो सगळं काक आकर्षित करता ताका कृष्ण म्हूण आपयताची. तर अशी हे सान्न चरडू जी आसाची अशी बालगोपाल आले चंद रूपांत आसा ते आम्ही पळोवया. तर आता फर्स्ट जे आसा ते आसा अजय नाईक. अजय नायक जे आसा तो कृष्णा सान एक वर्सा चल्लो आसा आणि ताणे कृष्णाले रूप घेतल्या फॅन्सी ड्रेसांतून.
Krishna, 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 Hare, Hare Rama, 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 Hare Krishna, Hare Krishna, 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 Hare Rama, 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 बोल हरी बोल. तर आम्ही आता पळयले की कितले चंद कोर न्हू. तांणी मातशी तुम्ही एस्थेटिक्स आणि सगळे इतलं लायफ लायल्या, माखनाचे एक मटका कडे फ्रुट्स आणि दवरिले. तर सान आशिल्ले त्यान कृष्णाल जे माखन चोर लिहिला असा की तांणी कशी माखन चोरी करता उरतले, कशी घरान तू लुटी करता उरतले, हे सगळे एकदम आमकां लाईव्ह पळोवच्या मेळ्ळे. आणि भारी चंद तुम्ही तेगेले ड्रेसिंग आणि केल्या आणि मस्त चंद तुम्ही डेकोरेट केल्या. सो थँक्यू व्हेरी मच अजय अँड थँक्यू टू हिज पेरेंट्स की तुम्ही पार्टिसिपेट केले. आणि आमगेल निवेदन असा की तुम्ही नित्य अशी आमगेल प्रोग्रामान येयाची आणि अशी सगळे हाज्यान आमगेल उत्साह तुम्ही इन्क्रीज करायची. सो अशीच ही आणि एक आमगेले आता एक चंद बालकृष्ण असा बेगीन होड एजाचे. तर हे बाल गोपाल रूप आशिल्ले आणि थोडे होड कृष्ण आम्ही पळयतले आता आराधना पै म्हणून. सो 2.5 वर्षाची एक सान चेल्ली असा आराधना पै. 3 वरेन बालकृष्णाले अशी एक रूप आमकां फॅन्सी ड्रेसांतल्यान दाखयतले. आराधना पै म्हणून. Oh. Say one more.
हरी बोल. आराधना. हरी बोल. भारी चंद तुम्ही हे फॅन्सी ड्रेसाचे हे केले. आमका कृष्णा लुटू यशोदा मैयाल वरेन दर्शन मिळे हे फॅन्सी ड्रेसान तू. सो थँक्यू व्हेरी मच. तुम्ही इतलं चंद कोरनू डेकोरेशन आणि केल्या. बाजून तुळशी वृंदावन आणि दवरल्या. तर वृंदावन हे भूमिक नाव तुळशी वयल्यान मेळता की वृंदावना जर भूमी पळयले तर सुमार इतले तुळशी झाड सजते आणि तुळशीला अनेक नाव वृंदा म्हणून ताका वृंदावन अशी म्हणताची. तर तुम्ही वरी हांगा तुळशी देवी सगळे अरेंज करून वृंदावनाचे एक ऍटमॉस्फिअर क्रिएट केलंय. त्याबद्दल तुमगेल मस्त आभार आणि थँक्यू व्हेरी मच इतलं चंद नटखट लीला आमक दाखयल बद्दल. सो आणि प्लीज नेते अशीची प्रोग्राम आमगेल तुम्ही पार्टिसिपेट करता उराची येता उराची ह्या तुमका विनंती. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण. कृष्णाल नाव आम्ही जेन्ना ऐकताची तर ताजुटू राधाल नाव हे तर येताची नित्य. कृष्णाल नाव घेवचे पहिलेच आम्ही राधाल नाव घेताच. राधे कृष्ण अशी आपूच उरता. तर आता आमगेले की अनेक अशी चिरस्वी शानबाग असा जे राधाराणील रूप घेऊन येत असा. 3 वर्षाची चिरस्वी शानभाग राधाराणी म्हणून आमगेले तर येतले. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Let's sing again. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama. हरी बोल. धन्यवाद चिरस्वी. मस्त लाईक करून राधाराणीले हे केले. राधाराणी कृष्णाला हजन कशी वृंदावनान तुम्ही कृष्णाल सर्व प्रमुख आराधिका म्हळ्यार राधा अशी म्हणून राधा नावाच त्यांनी अर्थ सांगताची. सो हांग वरेन आम्ही पळयत आशिल्ले सांज चिरस्वी राधाराणी रूपान तू कितले चंद करून कृष्णाला आराधना करचा लागेली डान्स करता आशिल्ली कीर्तनक. तर तुमगेले मस्त मस्त आभार चिरस्वी तुगेले पेरेंट्स. सो थँक्यू व्हेरी मच की तुम्ही पार्टिसिपेट केले आणि अशी तुम्ही आमगेले प्रोग्रामान तू येता उरून आमका उत्साह दियाची. धन्यवाद. आता कृष्णाले आम्ही विंगविंगड नाव जर पळयले तर सगळे नावान तू तागेले एक भक्ताल नाव उरता. देवकी नंदन म्हळ्यार तो देवकी चल्लो. यशोदा नंदन म्हळ्यार यशोदाल पूत. पार्थ सारथी म्हळ्यार अर्जुनाले रथ जो सारथी बनून ताण हे करता आशिल्ले तो पार्थ सारथी. तर कृष्णाक आपणाल भक्ताल नावान जर ताका आपयले तर ताका आणीक चड प्रीती. तर अशीची आमगेले
एक आचार्य असायची भक्ती विनोद ठाकूर, त्यांनी एक चंद भजन बरयल्या यशोमती नंदन म्हणून. तर हे भजनांतू त्यांनी डिस्क्राईब केल्या की कृष्णाले आणि वृंदावन वासी जे असायची तांगेल कशी रिलेशन आशिल्ले आणि त्या लेखान ताका कशी आपयतले. सो ते अशी विंगविंगड कृष्णाल नाव त्यांनी व्रजवासी लोटू लिंक करून एक लायक भजन केल्या आणि ह्या भजना वैरी आम्ही आता डान्स पळोवया. तर हे भजनांतू डान्सांतू कोरिओग्राफी जे आसा त्यांनी सुषमा कामत आणि दीक्षा पै माताजीन केल्ले. सो तुमगेल मस्त धन्यवाद ताका. आणि पार्टिसिपेट करतल चेडूवाल नाव नव्या भट्ट, ब्रजकिशोरी भट्ट, वंश पै, सुषमा कामत माताजी आणि मैथिली कामत अशी असा. सो आम्ही आता चेडूवाले एक चंद डान्स पळोवया. गोविंद माधव नवनित था
हरे राम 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 हरे हरे। जामुन तट चल गोपी बसन हर, जामुन तट चल गोपी बसन हर, रास रसिक कृपामय, रास रसिक कृपामय, श्री राधा वल्लभ वृंदावन नटवर, श्री राधा वल्लभ वृंदावन नटवर, भक्ति विनोदाशय, भक्ति विनोदाशय। ओ जशमति नंदन ब्रजवर नागर, जशमति नंदन ब्रजवर नागर, गोकुल रंजन कान, गोकुल रंजन कान। ओ गोपी पराणधन मदन मनोहर, गोपी पराणधन मदन मनोहर, कालिय दमन विधान, कालिय दमन विधान। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे। हो. सगळे चरणवाले मस्त मस्त धन्यवाद. आणि सुषमा माताजी तुमकपर्यंत धन्यवाद. तुम्ही इथले छंद डान्स चरणवाल्या परसून घेतले. दीक्षा माताजी तुमगेलवरन मस्त मस्त धन्यवाद. आता आम्ही हांतू यशोमती नंदन ऐकले की कृष्ण जे असा तांणी म्हळ्यार गोपी परणधन, गोपीले तांणी प्राणधन असाची. सो आता आम्ही फॅन्सी ड्रेसांतू अशीच एक गोपी पळोवया. मीरा किणी जे असा ती सान गोपी जावन आमकां दर्शन दितले फॅन्सी ड्रेसांतून. मीरा किणी म्हण आसा तांणी फॅन्सी ड्रेसांतल्यान आमकां गोपीले दर्शन दितले. हरे कृष्ण. धन्यवाद मीरा. इथे लाईक करून गोपील आमकां हे दाखयले. बिकॉज कृष्ण लिलान जर आम्ही पळयले तर सगळे गोपीज कृष्णा खातीर केन्ना हार आणि गांतत उरत आशिल्ले. सो आमकां त्याची पळोवन त्या लिला आमकां स्मरण जाले. सो थँक्यू व्हेरी मच. आणि अशी आमच्या प्रोग्रामांतू नित्य पार्टिसिपेट करता उरी आणि आमकां चंचंद अशी एक एक फॅन्सी ड्रेस डान्स आणि करून दाखवीत. ओके, थँक्यू व्हेरी मच. आता नेक्स्ट आणि आम्ही सगळे गोपींतू जर आम्ही श्रेष्ठ पळयले तर ती राधा राणी.
तर अशीची राधा राणीले एक दर्शन घेऊन मानवी कामत म्हूण आसा सांचेली ती मानवी कामत आमका राधा राणी आणि तू फॅन्सी ड्रेस दर्शन दित. धन्यवाद मानवी इथले चंदकोन आमका राधा राणी दर्शन दाखयला की राधा राणी वरन कशी आता फूल आणि कृष्णा खातीर हार आणि हे करतो आम्ही देवळांत केन्ना जर राधा राणी दर्शन घेतले तर राधा राणी हातान तू निते कृष्णा खातीर एक हार उरता आणि ते अशी तिने हे कोरून कृष्णा खातीर भक्तिभावान तयार केल्ली उरता. सो थँक्यू व्हेरी मच. आणि निते आमगेल अशीची प्रोग्रामान तू प्लीज पार्टिसिपेट करतो उराची. धन्यवाद. आता आम्ही एक युनिक पास टाइम पळयतले कृष्णाले. आम्ही आजकाल कलियुगांत वरी पळयताची की मस्त लोक जे आसा तांणी स्वताक देव म्हूण म्हणताची की आम्ही हाऊ देव आसा हाऊ देवाल अवतार जावन आयला. तर अशीची कृष्ण लिलांत वरी एक राजा आशिल्लो जो स्वताक विष्णू अवतार म्हणून म्हणत आशिल्लो. तर कोण आसा हे आम्ही आता विभू पै आणि विष्णू पै अशी दोन चेडू आसाची तांणी तांगेले फॅन्सी ड्रेसांतल्यान हे काणी आमकां दाखयतात. सो विभू पै आणि विष्णू पै. लेटर बरंदिका दिता ताका धैर्य असणारे युद्ध करूया. जय पोलीस कृष्णा. ओ हा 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 हा. ओ हा बाई तू लेटर बरयता या युद्ध भूमीन तू सुण्याक आश्चर्य. हाँ आई बात अब पुलिस कृष्णा. ओ हो कोण मेघन की पीतांबर कौस्तुभमणी श्रीवत्स लांछन फुल्लमाळा पुरिगल्ला मेघन मुंडकीची हो कोण. आव पौंड्रका वासुदेवा. आव कृष्णा. आव वासुदेवा. आव पौंड्रका वासुदेवा गोतसा. आव परमदेवोत्तम पुरुष कृष्णा. आव कृष्ण
नाही हा कृष्णा कृष्णा युद्ध करूया गदा युद्ध मला युद्ध खड्गा युद्ध धनुष युद्ध तीन अक्षोहिणी सोल्जर्स मेल्लाची हत्तू महत्वाला मेगा सुदर्शन हो हा तुझा सुदर्शन ना गा सुदर्शन ओ पौंड्रका तुक्का तुक्का मुक्ती मेळ्ळा कसला म्हणारी तू निरंतर जावनु मेगेल वैरी ध्यान केला जलारी विंगडान शिक्का म्हणारी कोणे मक्क जो मेगेला लीलेक अनुकरण करचाना हाव संगीला उत्तर मात्र अनुसरण करका हे लीले श्रीमद भागवतमाच्या कॅन्टो 10 चॅप्टर 66 हरे कृष्णा मेगे नाव विभू पै विष्णू पै हरे कृष्णा थँक्यू व्हेरी मच विभू आणि विष्णू. तुम्ही इथले चंद कोरनो आमका भागवतमांतून लीला दाखयले एक मिनी ड्रामा शो जाले आमका. सो थँक्यू व्हेरी मच. इथले चंद कोण तुम्ही पौंड्रक वासुदेव आणि तागेले कृष्णाले युद्ध दाखयले आणि एक इथले लायक आमका शिकवण वरी तुम्ही दिले एंडिंगक की कृष्णाले ऐकू का आणि दुसरं कोणाले हे ना बरोबर. तर कृष्णा जो असा तोची हे असा ईश्वर परम कृष्ण अशी ब्रह्माजी स्वयं म्हणटाची ब्रह्मसंहितांतू. तर दुसरं कोणे जे असा ते कृष्णाल बराबरी करचा जायना आणि कृष्णाल जन्म आणि कर्म हे दोन्ही दिव्य असून कोणे साधारण मनुष्यानं त्याचे अनुकरण करचे शक्य ना. सो थँक्यू व्हेरी मच फॉर सच अ नाईस परफॉर्मन्स आणि अशी निते आणि पार्टिसिपेट करतो उराची. आणि थँक्यू व्हेरी मच तांगेल पेरेंट्सक वरी की तुम्ही इथे चंदकोन चरडुवाक ऐकून दिलं. थँक्यू व्हेरी मच. हरी कृष्ण हरे कृष्ण. तर जन्माष्टमी नंतर नेक्स्ट डे कृष्ण जन्म जे झाले ते अष्टमीक झाले भाद्रपदाचे कृष्ण पक्षाचे अष्टमीक जन्माष्टमी आशिल्ले. ताजे नेक्स्ट डेक नंद महाराज जे असा तांकां इतलो आनंद जाले की आपणाक चल्ल जालो म्हणून तांणी ताचे खातीर एक व्हड फेस्टिवला आयोजन केले वृंदावनांतू आणि सगळे ब्रजभूमीन हे फेस्टिवलांतू पार्टिसिपेट केले. तर हे जे फेस्टिवल असा ताका नंदोत्सव अशी म्हणटाची की नंदानं आयोजित केलेले उत्सव हे नंदोत्सव. तर अशी आम्ही आता नंदोत्सवा वैरी एक लायक डान्स पळूया की नंदाक कशी लेखान आनंद जाले आपणाल चरड जालील निमित्त. तर हे डान्स जे असा ते श्रीमती सुषमा कामत माताजी हांणी कोरिओग्राफ केल्लो असा आणि तांतू पार्टिसिपेट करतल चरडू आकाश नायक, तन्वी नायक, नव्या भट, ब्रजकिशोरी, वंश पै, रश्मिता पै, राधिका नायक माताजी आणि सुषमा कामत माताजी हांणी आसाची. सो आता मी नंदोत्सवा वैरी एक डान्स परफॉर्मन्स पळोया.
तुमगेल मस्त मस्त धन्यवाद आकाश आणि तन्वी. इथले चंद कोण तुम्ही आमकां दाखयले की वृंदावनान तू नंदोत्सवाचे मूड कसं आशिल्ले की सगळे व्रजवासीन कितले चंद करून सेलिब्रेट केले, सगळीकडे आनंद आनंद आशिल्ले आणि तुमगेल परफॉर्मन्स करून वरे आमकां मस्त आनंद जाल्या. सो थँक्यू व्हेरी मच आकाश तन्वी, इतले लायक करून तुम्ही हे डान्स केल्ले का. आणि तांगेल पॅरेंट्साक वरेन धन्यवाद की तुम्ही चेडवांक इतले चंद करून रेडी करून तांगेल डान्सा प्रॅक्टिस घेवन आणि आमकां इतले हे केले. थँक्यू व्हेरी मच. प्लीज अशी नित्य आमगेल्यान तू पार्टिसिपेट करता उराची हे विनंती. हरे कृष्णा. आता हे डान्स परफॉर्मन्सा नंतर आमकां आणि परत 2 मनमोहक अशी कृष्णाले रूप पळोवच्या मेळटले फॅन्सी ड्रेसा थ्रू. सो फर्स्ट पार्टिसिपंट जे आसा तांणी आसा शिवांश नायक. आणि शिवांश नायक जे आसा तो बरी कृष्णाल रूप घेवन आता आमकां फॅन्सी ड्रेसान तू दर्शन दिता. धन्यवाद शिवांश. आमकां इतले चंद करून माखन चोरी लीला दाखयल बद्दल. तर यशोदा आणि कृष्णाले वात्सल्य प्रेम आणि तांगेले इंटरॅक्शन आमकां हे फॅन्सी ड्रेसान पळोवच्या मेळे. ताचे खातीर मस्त मस्त आभार तुमगेले. तर व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम अशी म्हणटाची की फुल वृंदावनान तू कृष्ण जो आसा तो नवनीत चोर माखन चोरी करून खातल म्हणून मस्त फेमस आसा, मस्त प्रसिद्ध आसा. तर हे लीला आता आमकां तुमगेले फॅन्सी ड्रेसान पळोवच्या मेळे. ताचे खातीर मस्त मस्त तुमगेले आभार. थँक्यू व्हेरी मच. आणि नित्य अशीची आमगेल्यान तू पार्टिसिपेट करता उराची हे तुमकां विनंती. आता नेक्स्ट अनेक आमकां कृष्णाल रूप पळोवच्या मेळटा ते म्हळ्यार सिद्धार्थ पै म्हूण आसा आणि तो आमकां कृष्णाले रूप दर्शन दिता फॅन्सी ड्रेसांतल्यान. सकळांकी नमस्कार. हांव कृष्ण. मगिल बर्थडे जन्माष्टमी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. When evil becomes more, I myself will come to this earth and restore dharma. Hare Krishna. हरे कृष्णा सिद्धार्थ. मस्त मस्त धन्यवाद की भगवद्गीतान तुले कृष्णाले जे ज्ञान आसा ते आमकां हे फॅन्सी ड्रेसान तुल्यान तुवें सांगले. थँक्यू व्हेरी मच. इतले चंद फॅन्सी ड्रेस हे केले बद्दल. आणि अशीची प्लीज आणि
नवीन नवीन आमकां फॅन्सी ड्रेस कोण दाखोवन डान्स आणि ड्रामा सगळ्यांक पळोवन न्हू आमकां अशीची उत्साह दिता उर. ओके, थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्णा सिद्धार्थ. आता कृष्ण लिलांत आम्ही जर पळोवचा गेले तर एक मस्त फेमस पास्ट टाइम जे आसा ते कालिया मर्दन लीला आसा. आम्ही आता जितले वरी कीर्तन ऐकले यशोमती नंदनंतू आम्ही ऐकले की कालिया दमन विधान अशी एक कृष्णाले तांणी पास्ट टाइम डिस्क्राईब केल्या. सो कालिया दमन लीला कालिया मर्दन हाजी वैरी आम्ही एक आता म्युझिकल अशी पळोवया आणि नागपत्नील प्रेयर्स जे आसा ते आम्ही तांतुल्यान पळोवया. सो हांव आता शाश्वती गांधर्विका माताजी हांकां हँड ओव्हर करता. तांणी पार्टिसिपेंट जाले इंट्रोडक्शन दितले आणि म्युझिकल आम्ही स्टार्ट करूया. हरे कृष्णा. माताजी म्हाका को होस्ट कराची. माताजी मिगेल्या एक्चुअली ते है ना मधुपति गोपीनाथ प्रभु को होस्ट करता है शाश्वती गंधर्विका माता जी का. स्पॉटलाइट नाही, को होस्ट कराची. करूया. 2 मिनिट माता जी. लॉग ऑन कॉम्प्लीट. कृष्ण आणि तगेलೊಟ್ಟು ಗೋಪಾಲಕ್ ಸಕ್ಕಡೆ ನಿತ್ಯ ಮಣ್ಕೆची वृंदावनांतू गोरवांक चोरच्याक यमुना न्हंयतल्या वता असताना पळोवच कसने घोड घोड यमुना न्हंयचे उदकाक विषकारी जाला. विषा बुग्गो खतखत येतस. न्हंयत तोशचे जेळके आणि जलचर पुरे मेल्ल्यांची. न्हंयतला वयर दुखून उपतसिले पक्षी पुरे मरतसंची. थंय लागीं आशिल्ले सकडे रुख जडकुट पुरे मेल्ला. हे नमुनेरी व्रजवासींक बाद दितसचे अपराधी दुष्टू कोण. असल एक दुष्टाक कृष्णान कशी दमन करून शिष्टांगेले रक्षण केले म्हणून आत पळया.
विश्वाय तदुपद्रष्ट्रे तत्कर्त्रे विश्वहेतवे अनविज्ञाननिधये ब्रह्मणेऽनन्तशक्तये अगुणाय विकाराय नमस्ते प्राकृताय च नमस्तुभ्यं भगवती पुरुषाय महात्मने भूतवासाय भूताय पराय परमात्मने ಹರೇ ಕೃಷ್ಣ अत्यद्भुत जावनो कालियामर्दन लीलेचे नृत्य केलेल्यांक सकडांक हृत्पूर्वक धन्यवाद. ताज्योटू तुमकां पुरे जनांक परीक्षा जाता सेकंड राउंड टेस्ट जाल्यार वय प्रॅक्टिसाक येवन सहकार दिलेल खातीर तुमकां तुमगे ल्हान अम्माक मस्त कोटी कोटी धन्यवाद. आणि आता पात्र परिचय कोण दिता. कृष्ण जावनो सान्वी पै कोटेश्वरादकोनो आणि कळिंग जावनो कालिया जावनो वंदिता नायक कोटेश्वरादकोनो नागपत्नी जावनो उन्नति भಟ್ ಬೆಂಗಳೂರಾದಕೋನು ಅನೇಕ್ಲಿ ನಾಗಪತ್ನಿ ಜಾವನು ಅಶಿತಾ ಶಾನ್ಬಾಗ್ ಬೆಂಗಳೂರಾದಕೋನು ಅನೇಕ್ಲಿ ನಾಗಪತ್ನಿ ಅಪೂರ್ವ ಭಟ್ ತೀವೆ ಬೆಂಗಳೂರಾದಕೋನು आणि गोपास जावनो विष्णु पै आणि विभू पै बेंगळूरादकोनु. थँक यू व्हेरी मच. हरे कृष्ण. मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. आम्ही आता इथले चंद कालियामर्दन लीला पळयले ताका तुमगेले मस्त मस्त आभार. आता आम्ही अनेक कृष्णाले एक हे पळोवया रूप पळोवया फॅन्सी ड्रेसांतल्यान. तर महंत म्हूण एक सांज चल्ला आसा तो कृष्ण म्हणून आमकां आतां दर्शन दितलो फॅन्सी ड्रेसांतल्यान. महंत. हरे कृष्ण. धन्यवाद महंत. इतले चंद आमकां कृष्णाले लीला आणि हे दाखयले खातीर फॅन्सी ड्रेसांतल्यान. थँक यू व्हेरी मच. आणि अशी नीते पार्टिसिपेट करता उरी. ओके. तुमगेले पेरेंट्सा वरी मस्त मस्त धन्यवाद. सो आता आम्ही कालियामर्दनाचे म्युझिकल पळयले तशीच आम्ही अनेक डान्स परफॉर्मन्स आता पळोवया. कर्नाटिक म्युझिकांतू फेमस हे आशिल्ले वेंकट कवी म्हूण एक तांणी हूड हे आशिल्ले. तांणी स्वागतम कृष्णा शरणागतम कृष्ण हे पद कंपोज केला जे मस्त फेमस आसा आमकां सगळ्यांक गोतुरतले. तर ताजेरी आम्ही आता एक डान्स परफॉर्मन्स पळोवया स्वागतम कृष्णा वयरी. सो हे डान्सान तू पार्टिसिपेट करतले सुषमा कामत माताजी, रश्मिता पै माताजी आणि राधिका नाईक माताजी आसाची. आणि तांनीची हे तिघ जणीन डान्स वरेन कोरिओग्राफ केल्लो आसा. सो आम्ही आता स्वागतम कृष्णा वयरी एक डान्स पळोवया.
That's what some. स्वागतं कृष्ण स्वागतं कृष्ण स्वागतं कृष्ण शरणागतं कृष्ण इह स्वागतं कृष्ण शरणागतं कृष्ण इह स्वागतं कृष्ण शरणागतं कृष्ण मधुरपुरी सदन मृदुवदन मधुसूदन इह स्वागतं कृष्ण शरणागतं कृष्ण मधुरापुरी सदन मृदुवदन मधुसूदन इह स्वागतं कृष्ण शरणागतं कृष्ण मधुरापुरी सदन मृदुवदन मधुसूदन इह स्वागतं कृष्ण शरणागतं कृष्ण मधुरापुरी सदन मृदुवदन मधुसूदन इह स्वागतं कृष्ण पुष्पगन्धकलभा मोगदाप्त सुलभा सुपुष्पगन्धकलभा कस्तूरी तिलकमहिमा मम कान्तनन्द गोपगन्ध मोगदाप्त सुलभा सुपुष्पगन्धकलभा कस्तूरी तिलकमहिमा मम कान्तनन्द गोपगन्ध स्वागतं कृष्ण शूरचाणूरमल्ल मल्ल विशारद मधुसूदन मुष्टिकाशूरचाणूरमल्ल मल्ल विशारद मधुसूदन मुष्टिकाशूरचाणूरमल्ल मल्ल विशारद कुवलय पीठमर्दन कलिंग नर्दन गोकुल रक्षण सकल सुलक्षण देव वर्धन कलिंग नर्दन गोकुल रक्षण सकल सुलक्षण देव शिष्ट जन बाल संकल्प कल्प कल्प शतकोटि असम पराभव शिष्ट जन बाल संकल्प कल्प कल्प शतकोटि असम पराभव वीर मुनि जन विहार मदन सुकुमार दैत्य संहार देव वीर मुनि जन विहार मदन सुकुमार
pagari sadasa sari ga pada sada pagari sadasa sa sari ri ga ga pa pada da sa sada pa pagari sadasa sari ga ri ga pa da sa da pagari sadasa tatti tak junadam sa da pagari sadasa tatti tak junadam takatari kokutana kida takadim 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 takatari kokutana kida takatari kokutana kida takadim tari kokutana kida takadim kokutana kida tak swagatam Krishna Sharanagatam Krishna Madhura Purisadana Mriduvadana Madhusudana Swagatam Krishna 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 हरी बोल. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मस्त छंद डान्स जाले आणि भारी लाईक जाले पळोवच्याक कोरिओग्राफी आणि मस्त छंद आशिल्ले. थँक्यू व्हेरी मच फॉर सच अ नाईस परफॉर्मन्स. थँक्यू. मस्त छंद जाले डान्स. सो आता आम्ही आणि फॅन्सी ड्रेस थोडे पळूया. आमगेले सान प्रार्थना प्रभू म्हूण येतली आणि ती आमकां कृष्ण रूपांतू दर्शन दाखयता फॅन्सी ड्रेसा खातीर. प्रार्थना प्रभू म्हणून. अहं सर्वस्य प्रभवो मत्ता सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावा समन्विताः मच्चित्ता मद्गतप्राणा बोधयन्ता परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते तेषाम् एवानुकम्पार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशं यात्मभावतो ज्ञानदीपेन भासता हरी बोल. प्रार्थना मस्त छंद परफॉर्मन्स केले आणि इथले 6 एजार इथले 4 श्लोकास अशी बायहाट कोण म्हणजे भगवद्गीतान तुले खरे मस्त मस्त. थँक्यू. इथले लायक आमकां इन्स्पायर केले खातीर थँक्यू सो मच. आणि प्रार्थना पेरेंट्साक वरेन मस्त मस्त धन्यवाद. अशी इथे पार्टिसिपेट करता उरा आणि आमकां अशीची इन्स्पायर करता उराची. थँक्यू व्हेरी मच. सो आता आमगेल उठू संमती कामत म्हूण आसा ती आमकां राधाराणी रूपांतू दर्शन दाखयतली. सो संमती कामत आणि आता राधाराणी आमकां फॅन्सी ड्रेसांतू दाखयता.
हरे कृष्णा. थँक्यू व्हेरी मच सम्मती. इतलं आमकां चंद दर्शन दिल्ली खातीर. इतले चंद कोरनू देवा खातीर हार कोरनू तांकां हार आणि अर्पण कोरनू भारी लायक फॅन्सी ड्रेस आशिल्ले. सो थँक्यू व्हेरी मच. आणि अशीची नेते पार्टिसिपेट कोरनू अशी नेते विंगविंगड हंतू हे कोरनू आमकां आमगेले अशी निवेदन आसा तुमकां. थँक्यू व्हेरी मच. आता आम्ही डे टू डे तू पळयताची की भक्ती करचे जे आसा ते सगळोकांक म्हळ्यार हे आसा की हा भक्ती कोर का बट डेली लायफा भितर आमगेले इतले स्ट्रगल उरता की अरे हांव म्हगेलें काम करू की भक्ती करू की कसं करू. म्हळ्यार एक सद्दां आमगेल्या आयुश्यांत एक संघर्ष उरता की आम्ही कसल्या म्हापशांनी इतले टेम्पटेशन्स आमकां डे टू डे फेस करता उरताची. तर अशी टेम्पटेशन्स एक फॅमिली फेस करच्या लागल्या आणि तांणी कशी हे हंतुल्यान भायर पडताची ते आम्ही एक ड्रामातुल्यान पळोवया. सो कृष्ण प्रेम नावाचे एक ड्रामा आसा जांतू आम्ही एक सांत फॅमिलीले डे टू डे सिनारिओ पळयतले. सक्कड आमची केल बांधवांक भगवत पुराण कोंकणी टिमा तुकून हार्दिक स्वागत करता आणि मी गेले दंडवत प्रणाम. श्रीमद भागवताचे एक फर्स्टाचे श्लोक सांगून आयचे कृष्णाले आमगेले मोगाच कृष्णाले आशीर्वाद मागता. जन्मादस्य यतोऽन्वयादितरत चार्थेष्वभिघ्नस्वरात् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. कृष्ण प्रेम म्हणजे फायनल फ्रूट ऑफ द होली नेम म्हणून आम्ही आचार्यगण सांगतात. तशी आज ही भगवत पुराण भक्तवृंद एक नाटक तुमगेले एदरू प्रस्तुत करूक येता आसत. आम्ही केदना इलेक्ची की आमकां लक्ष्मी गौरव यशस्సు भरती हार्ड वर्क करून मेळटा म्हणून साधारण पुराजन अशी लागता ती. एक पंत आमकां हार्ड वर्क केल्यार वरे लक्ष्मी मेळना गौरव मेळना यशस्సు वरे मेळना तेदन आमकां भरती दुःख जाता जन डिप्रेशनांत येता ती. हे भौतिक जगांत तू असं सिच्युएशन तुकून कशी भायर येवचे म्हणून आमकां सुलभ वाट चैतन्य महाप्रभून दाखयला आसा. तशी आम्ही ह्या विशयांनी ऍक्टिंग करून दाखोवचेक आमगेले भगवत पुराण टीम येतास आम्ही पळोवया हांवें तांकां. चंदन गंधित धूप तुला दाविला स्वीकारावी पूजा आता उठी उठी गोपाला उठी गोपाला त्या बाजून दिशेला गुलाल उधळून एक ग्लास उदा हांडित्वा यांची उद्दा थँक्यू. अन्नी मोबाईल पळोवन बेसल्यांची कोंकण भागवत पुराण टीमांत कसकी नवे व्हॉट्सएप पेटयला कसकी नवी रेसिपी हो
पळूया कसं म्हणू हांवें थोडे वेळ बसून फोन पळयता राधिका भाऊ माताजीन कशी सुरनाल करची म्हण पेटयल्या पळूया पळूया ओ हो भाग्यवान आज मौसम बड़ा बेईमान है लायक कपड घालू किती आजी कसल्या विशेष असवाय पूर कसं काम जाय म्हण संग्यांची पद्य पुरा तुम गेलाय नाही लायक दिसून येत म्हणून गेले ऑटोमॅटिक आईल तोंडातल्या ना सोड्या संग्या कसं जाय म्हणू आज मोसम म्हळ्यार सांगल नव्या सकाळच्या न्हू इतलं थंड वातावरण असा गरमागरम भजी तुगल हातात भजी खावची मस्त मन करत असा थोडी चटणी वाटू तिखट चटणी हडता गेले म्हणू ना सगळं वेळ या करंदी त्या करंदी म्हणून केन्नाय 2 वर्सांतल्यान कोविड म्हणून घरा भितर बसून ह्या दी गो चेडू आले सरची म्हण आता पुणी ऑफिस आवताची म्हण हुशार आशिल्ली शेनवार आयतार सुरजेले ह्या करंदी त्या करंदी या बामणाल काम चेडू काम हंगेल टिफिन हंक जाय जाल्यार वेळार हांनी उठायताची हांव मात्र ब्रह्मी मुहूर्तार उठा न्हू हंगेल्या टिफिन करका हंक रेडी करका हंक पुरो जना पेटोवका पूर जावन गेली म्हाका शेनवार आयतारूय रेस्ट ना प्रवचन जाले भजी मेळतल की ना हडता बेश्यांची करून हाडली हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे कोण बा इतली तेजस्वी साधू पुरुष आमगेल घरा भायर आयल्यांची इतलं तेजस्वी साधू पुरुषांक हांव केन्नाय पळयनी मू हांका घरा आपोवन आमी सेव करका राब हांगेला निमगून येता वचून किते ऐकत हांवें कसं जालें आमगेल घरा भायरी घरा भायरी 3 जाण तेजस्वी साधू पुरुष येवन राबल्यांची कसं तेजस गोतस्वे तांगेल तोंडा वयरी तांग घरा आपोवन आमी एक सेव करयावा राग गो तू खाव वासनी धाडिल नव्हे भजी करचे मागीर तू भायर कसं खतरे गेल्ली तशिली कोण की भायरी उलयला वरी आयकले कोण म्हण पळोवचे वता तीन तेजस्वी आशिल्ली साधू पुरुषान आमगेल घरा भायर राबल्यांची तशी तुमकां आमगेल घरा परिस्थिती गोतच नव्हे कसं वाईट अस म्हणू तांकां आपोवन ಸ್ವಲ್ಪ सेव केला री ಸ್ವಲ್ಪ आमगेल उद्धार पुणी जातले ಸ್ವಲ್ಪ भाग्य उदय जातले आमगेले आपोच वे हांव तुगेल बा म्हूण तेजस्वी दिसना भायल पुरुष तू पुरा तेजस्वी दिसच्या लागले वा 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 अनेक भाईल लोक आपोवन आमी घरा जर हाडल्यार आमगेल कसले उद्धार बिद्धार काय जायना उलटा घरातले खाल जावन वता कळ्ळ मुगो तुम्ही तेजस्वी म्हळ्यारी बट केन्नाय आपयत वे आजी एक दीस तुमकां आपोच वे तांकां भितरी अना तू गोतस वे अम्म केन्नाय साधू तांग घरा आपोवन सन्मान करता आजी तुका नव्हे तू घरा आसना त्याच खातीर आमी तुका नेमकी तसं तू कसं मध्ये तू हड्डान उलयतना केन्नाय अम्मा म्हण अम्माल बालुसे आसता आजी आनस म्हणू अन्नाला चाडी सांगतो वे तू बस भितर वचून वाजून बैस बस आज म्हळ्यारी प्लीज आपोच वा ते कर मारे ती आयली आपोन आयली हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृप कर नो तुम 3 जणे आमगेल घरा भितर येवन आमगेल सेव स्वीकार करता वा आम्ही 3 जण ಒಟ್ಟು येवचे जायना मो कोणे एकल्यान येऊ जाता तुमगे ते काय ते हांव धन
हांव सफलता. हांव कृष्ण प्रेम. दयकर तुम्ही येतावे आमगेल घराक. माते आम्ही त्याग जणांनी ओटूक येवचे जायना. तुम्ही आमगेलंतूर कोणाकय एकल्याक आपयल्यारी आम्ही येताची. आमगेलंतूर कोणी येऊ का म्हूण सांगून तुम्ही आलोचन करून एक तीर्मान करून आमकां पया तेन्ना आमी येताची. हो तशी रब्यांची आज मिगल बामना रजा हांव तांगेला वचून निमगून येता कोण आपोचे म्हणून काही वचू नाकाची. एक मिनिट आत्ता भितर वचून भायर आयली. जायत मात. तनी 3 जण ओटूट घरा भितर येनाच काही तांगेलांतूल कोणा एकली मात्र येवच काही. तंतूल एकले धन काही आणि एकले सफलत काही आणि अनेकले कृष्ण प्रेम काही. आम्ही कोण जाय म्हण चूज कर का काही तांगेलांतूल एकलं मात्र भितर येत काही कोण आपोच हांवें. धन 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 आणि काय ना धन आपण नाक की म्हणो म्हाका दिसता आम्ही सफलता आपोया. सफलता आपयला री तर जोट धन फ्री जाऊन येता. कसं म्हणता तुम्ही. तू त्या फ्री एक म्हणचे आवड नका तुका त्या फ्री चक्करांत आमगे 2-2 चेडू आयले सर कोतास मगो फ्री एक म्हणचे आवड ना. ते आम्ही कसं करचे डॉक्टरान म्हणलं नव्हे एक डिलिव्हरी करतना आणि एक डिलिव्हरी फ्री म्हणू. ताजी कितीरीची वाढ ना उन्हार जाली नव्हे. आता पहीर तुम्हीची ते सुपर मार्केटात चमकाल टीव्ही ओटू स्टेबिलायझर फ्री म्हणून टीव्ही घेऊन येणीच वे केदन पळयल्यारी वतन म्हणताची पळगो ते सोपा उठ ते फ्री असं घ्या 2 महिन्या सामान एक पर्यंत जाली म्हणून. आज कसं लाश म्हणतस आम्ही सफलता का आपोया. हे म्हारगाई दिवसाक तू स्वतः पळयतास आमगे घरा स्थिती कशी असली जर धन जर आईल असणे आम्ही बुर्ज खलिफान सुद्धा आमगे फ्लॅट घेवेत. विचार कर वर्ल्ड टूर आवच येत आणि ना ज्याला हांगा बसून करत बस का आणि काय करच्या जाऊत ना आमका कळ की नाही. तशी नाही पळयांच्यात नारायण मूर्ती पळया तुम्ही ताक सफलता तागला कसं आशिल्या सफलता इलेची कितलं धन आयल्या. आता एक कसले 4 घर घेवेत आणि बुर्ज खलिफान तू तशीच हांव तुमक सांगचे. खय नारायण मूर्ती हा नारायण मूर्ती नाही तू सुद्धा मूर्ती नाही कळी की प्लीज धना वचून आपोनी. अना आमा प्लीज तुम्ही ऐकयाची. आम्ही भागवत पुराण कोंकणींतू डॉक्टर विश्वरूप प्रभुजीला प्रवचन ऐकलं सर. तंतु त्यांनी महाभारताच्या एक प्रसंग सांगतात. एक दिवसू दुर्योधन आणि अर्जुन श्रीकृष्णालागी सहाय नमुचे येतात. श्रीकृष्ण तांका 2 विकल्प दिता. एक विकल्प कसा म्हणल्यारी श्रीकृष्ण तांगेल नारायणी सेना दिता तर श्रीकृष्ण तिकले शक्तिशाली असं. अनेक विकल्प कसा म्हणल्यारी श्रीकृष्णूचे युद्ध आता जलारी श्रीकृष्ण कंचे अस्त्र शस्त्र धरना. दुर्योधन विचार कर नतील सांगता मग नारायणी सेना जाय अंत्यांतू कोण विजय झालो तुमक गतच तवा. भाई अर्जुन जिंकिलो पांडव जिंकिले. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयोर्भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्भूमिः. खै श्रीकृष्णस्की खै अर्जुनस्की सर्वश्रेष्ठ धनुर्धर ते विजय धन धर्म आणि पूरा असता त्यांचे अना अमा आम्ही कृष्ण प्रेमा कपोया. शाबाश पुता शाबाश. आज मग कळणार की मग कितलं होड झाला. वचको कृष्ण प्रेमा पोन्यो फायनल. तुमक बाम आम घरान तू बाम नानानी चेडू आणि सांगिले जाऊचे आमगेल कोण ऐकता आपण हाडता. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे. तुमगेल कृष्ण प्रेम कोण. हा माते तुम्ही दयकर नमगेल घरा येतावे आमके एक सेव करची भाग्य दितावे तुम्ही. जायत. ये हरे कृष्णा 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 हरे हरे
राम राम हरे हरे. भाई गो तू एकले आपोवचे गेली मगो हे इतले पलटन खंयच्यान आयली म्हाका काय गोत्ता म्हळ्यार री कृष्ण प्रेम यो म्हळ्यार कृष्ण प्रेमाल मागशी मागशीच आमगेल घरा भितरी धन आणि सफलता वटू आयल्यांची किती आहे माते कशी भगवान नारायणाल चरणारविंदान तू कोटी कोटी लक्ष्मी सेव करतांच की तशीची कंची घरान तू नारायणाल सेव जाता थंय लक्ष्मी तीची जावन येता. तुम्ही धन आपईल म्हणजलारी तो एकलो येतसिलो. तुम्ही सफलता आपईल म्हणजलारी तो वय एकलो येतसिलो. ताज्योटू तुमगेल बरबादी वय अवश्य जातसिले. तुम्ही म्हाका पयले कृष्ण प्रेमाक पयले कंची घरान तू कृष्ण प्रेमस की त्या घरान तू धन ऐश्वर्य सफलता वैभव सदैव विराजमान जावन असता. यश यश बसाची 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 हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. लाविला स्वीकारावी पूजा आता उठी उठी गोपाला उठी उठी गोपाला उठी उठी गोपाला. हरी बोल श्रीमद भगवद गीता तू अशें सांगिलास की वासुदेव परा वेदा वासुदेव परा मखाः वासुदेव परा योगा वासुदेव परा क्रियाः वासुदेव परं ज्ञानं वासुदेव परं तपः वासुदेव परो धर्मो वासुदेव परा गतिः. कृष्णाले ज्ञान कृष्णाल भक्ती कुर्चींची हे सक्कड भागवत भगवद्गीता भगवत ग्रंथाचे अंतिम गुरी ताक प्रसन्न करचींची सक्कड यागाचे उद्देश आमगेल पुरा कर्मज फल मेळची बरे तागेल निमित्तची तपस्सु कृष्णाक अर्थ करचे खातीर करचे ताका प्रेममय सेव करचे आमगेल धर्म. भक्ती सेवे श्रवण कीर्तन अर्चन वंदन केल्यारी आमका कृष्ण प्रेम मेळटा. खंय नारायण असती थंय लक्ष्मी खंडीत असता. खंय लक्ष्मी असतकी थंय यशस्व आणि गौरव मेळटची. तशी कृष्ण प्रेम एक मेळ्ळ्यारी आमकां सक्कड आपी मेळटा. श्रील प्रभुपादान आमकां सांगिलां की as soon as one comes to the platform of chanting pure Hare Krishna Mahamantra without any offenses, he becomes immediately enhanced in love with Krishna and Krishna prema म्हणून. तशी आम्ही सक्कड जन हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे म्हणूया आणि कृष्ण प्रेम प्राप्त करूया. जाय नव्हे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ड्रामा टीमाक मस्त मस्त धन्यवाद की तुम्ही इथे चंद ड्रामा दाखयले आणि कृष्ण प्रेमा महत्व जे असा ते तुम्ही आमका हे ड्रामातुल्यान सांगले. सो हांव एक पात्र परिचय कोण दिता. नॅरेटर आशिल्ले मंदाकिनी शेणोय माताजी. हजबंडाल रोल गोवाल रोल केल्ले हरगिरेस आमला सीता माताजीन. बायलेल रोल केल्ले श्रीमती गायत्री कामत माताजीन. दुवेल रोल केल्ले ग्रीष्मा कामतन. चलाल रोल केल्ले अर्जुन राव. कृष्ण प्रेम जाल्ले शाश्वती गंधर्विका माताजी. धन आशिल्ले श्रीमती रश्मी भट माताजी आणि सफलता आशिल्ले श्रीमती राजेश्वरी राव माताजी. हे ड्रामा भितरी टेक्निकल सपोर्ट जे आसा ते राधिका नाईक तांणी केला. ट्रान्सलेशन जे आसा हे ड्रामाचे कोंकणी ताजे एक हे दिवचक ते शिल्पा शेणोय माताजी तांणी केल्ले आणि ड्रामाचे जे डायरेक्शन आसा हे सगळे गायडन्स जे आसा ते सखीचरण माताजीन केल्ले आसा. सो ड्रामा टीमाल मस्त मस्त आभार. एकदम अशी कॉमेडी आणि हे करून
लायक कोण आमकां ड्रामा मेसेज आनी एकदम बरे तुम्ही कन्वे केले आणि एकदम अशी हायलाइट कोण दिले की कृष्ण प्रेमान कशी सगळे ऑटोमॅटिक आमगेलकण येता तर आमकां ताचे खातीर एक्स्ट्रा एंडेवर करचेशी कसले नेसेसिटी ना. सो ताचे खातीर आतां इट विल बी इजी की लायफांत आमकां कसले क्वेश्चन आयले नाल्यार कसले चॅलेंज आयले तर आमकां एक आन्सर गोतस की हा चलो कृष्ण प्रेम चूज करायची बाकी सगळे ऑटोमॅटिकली येता तर हे तुम्ही स्किटा दाखवून मस्त चंद कोण दाखयले. सो थँक्यू व्हेरी मच ड्रामा टीमाक की तुम्ही इतलं चंद आमकां ड्रामा दाखयले. सो आता आम्ही नेक्स्ट प्रोग्राम स्टार्ट करूया. तर नेक्स्ट आता राधाकुंड प्रभू जे आसा तांणी आमगेले राधा गोपीनाथ मंदिरांतले एक सिनियर ब्रह्मचारी आसाची तांणी 1997 ताजे पहिले फुडें 1997 फुडें तांणी दुबईन तू एका पेट्रोकेमिकल कंपनीन तू काम करत आशिल्ले आणि थंय तांणी इस्कॉनाचे कनेक्शनान पयले. सो प्रभुपाद लीलामृत म्हणजे आमगेले जे फाउंडर आचार्य आसा तांगे लीलामृता बुक वाजून तांणी इन्स्पायर जाले आणि तांणी राधा गोपीनाथ टेम्पला भितर ब्रह्मचारी आश्रम जॉईन केले. सो करंटली तांणी इंटरनॅशनल मार्केटिंग आणि टुरिझम जे आसा वाडा भितर एक गोवर्धन इको विलेज म्हणून व्हड कम्युनिटी आसा इको फ्रेंडली कम्युनिटी आसा ताचे तांणी डायरेक्टर आसाचे इंटरनॅशनल मार्केटिंग आणि टुरिझमचे आणि ऋषिकेशान तू मधुबन आश्रम जे आसा ताचे तांणी ट्रस्टी आसा. आता एव्हरी इयर कार्तिकांतू राधा गोपीनाथ मंदिरांतल्यान एक व्हड यात्रा जाता कार्तिक यात्रा. सो हाजे सगळे रिस्पॉन्सिबिलिटी जे आसा त्या राधाकुंड प्रभू अराउंड 20+ इयर्स दोन तांणी ते रिस्पॉन्सिबिलिटी तांणी घेता आसाची हे कार्तिक यात्राचे आणि सगळे डिवोटीजा खातीर तांणी थंय फॅसिलिटीज आणि अरेंज करता आसाचे. अलॉंग विथ कार्तिक यात्रा तांणी सेक्रेट जर्नी प्रोजेक्ट वरी हेड करच्या लागल्याची आणि हे सेक्रेट जर्नी प्रोजेक्टांतल्यान वर्ल्ड वाईड जितले बरी योगा ग्रुप्स आसाची हे सगळे योगा ग्रुप्स इंडियान तीर्थक्षेत्र नाल्यार पिलग्रिमेजा खातीर म्हळ्यार अशी विंगविंगड विजिट करच्याक यात्रा खातीर तांणी येताची आणि हे सगळे राधाकुंड प्रभूजी जे आसाची तांणी हँडल करच्या लागल्याची. सो आमी आता हिज ग्रेस राधाकुंड प्रभूक वेलकम करया आणि तांकां एक आमकां जन्माष्टमी बद्दल मार्गदर्शन दिवच्याक आमी वेलकम करताची. आमगेले पारंपारीक पद्दतीन 3 पटे हरी बोल म्हणू राधाकुंड प्रभूक आम्ही वेलकम करूया. हरी बोल हरी बोल हरी बोल. हरे कृष्णा हरे कृष्णा. तर हांव थोडे लेट जॉईन जालोलो जाल्यार मस्त पुरा ड्रामा पळयलें चेडवान श्लोक आनी लायक करून उच्चार करचे पळयले आणि ह्या जन्माष्टमीचे फंक्शन लोक निमगीत असत की एक वीक मागीर कशी जाता आसा जन्माष्टमी हें तुमगेलें म्हणून. आमी म्हणलें की आमगेले 365 डेज कृष्ण जन्माष्टमी जाता आसता. ह्या लोकांत दुसऱ्या लोकांत तिसऱ्या लोकांत अशें वेगवेगळ्या लोकांत कृष्ण जन्म जाता आसता. आमी केदनाय केल्यार कृष्ण जन्म जाता आसता खंय ना खंय. त्या निमते आमी केदनाय केल्यार कृष्ण जन्म आमकां ताजे उडगास करून आमकां देवाल उडगास करचे तशी आमकां प्रेरणा दिता. तर चेडवान लायक करून तांगेले कृष्ण राधा अशी जावन सगळ्यांकय एक देवाल विशयांत उडगास करून दिवचे मस्त एक इम्पॉर्टंट. आमी पळयता ते आमगेल्या GSB यक्षगान आनी जाता तांतूय कसन ना कसन एक प्रसंग आसता आनी त्या माध्यमान आमकां तो कसलो विषय जाल्लो आसता त्या काणी तांतू कशें आसता त्या कसन आमकां शिक्षा जाता तशें म्हणून एक यक्षगानांतूय जाता. तशींच हे वेगळे ड्रामा केलेले आनी चेडवान लायक करून श्लोक आनी भगवद्गीते श्लोक आनी म्हणू चंद करून हांगा दाखयलेलो आसा. तरी कृष्ण जन्माष्टमींत आमी आमगेल्या हृदयांत कृष्ण आसा बसून आसा ताका कशी आमी पळयता म्हणून त्या कृष्ण जन्माष्टमींत सांगता ती. आनी राधानाथ महाराज हे सांगतात की आमगेले हृदय कशी जावका म्हळ्यार सॉफ्ट एज बटर म्हळ्यार ती लोण आसा पळय कितलो सॉफ्ट आसा तितले ते मऊ जावका म्हणून. तितले मऊ जाल्ली मागीरची हृदयांत आमगेले कृष्ण येता आनी त्या कृष्णाक बटर थीफ म्हणटात आमी माखन चोर म्हणटा ती. त्यातनं तो येवन आमगेले हृदय खांपून व्हरता म्हणून सांगता ती. त्या निमते आमी
या वेगवेगळ्या देवाला जप करचो, हरिनाम संकीर्तन करचे या पुरा आता हांव आतां एक्चुअली ऋषिकेशान आसा. ऋषिकेशांत आमी MVT ऋषिकेश तांतू बैसून आमी आतां मोर दॅन 120 पीपल मोस्टली वेस्टर्नर्स तांकां इन्स्पायर करता आसा ती हरिनाम करच्याक. तरी तशी देव सगळ्यांक आमी कशी चडांत चड करून कृष्ण कॉन्शियस दिवचे. आमी आमगेल कसन डे टू डे एक्टिविटीज आसा ते कोर आमी लायक कोर जप आनी कोर आमी जन्माष्टमीक कशी पार्टिसिपेट केला या लायक कोर तशी जी आनी मस्त मस्त प्रोग्राम जाता आसता तर त्यावेळी सकट प्रोग्रामांत पार्टिसिपेट कोर या प्रोग्राम सक्सेसफुल कोर कितले आमगेल्या बांधव GSB बांधवांक आनी चड इन्वॉल्व कोर या हरे कृष्णा महामंत्र जप करचे. तांणी तांगेल कसनय कोर नासल्यार तांकां तें कंटिन्यू करचे दिव्यात आमी. पण आमगेले इम्पॉर्टंट की हरे कृष्ण महामंत्र जप करचे तांकां सांगू का आनी एटलिस्ट 1 राउंड केल्यार तांणी तांगेल घरकड बसून करूं येता. म्हळ्यार देवाल उडगासू आमी शरीर सोडताना देवाल उडगास येवका तर देवाल नामस्मरण केल्यार मात्र आमकां देवाल उडगास येता. आनी नामस्मरण करना आमी अशें विचार केल्यार की आमी देह सोडताना आमी आमकां ऑटोमॅटिकली येतलो म्हण अशें विचार केल्यार जायना. तें म्हळ्यार शास्त्रांत वेगवेगळे कडेन सांगलां की आमकां खांकी वोंकी या त्या पुरो आसलेली निमती तेन्ना आमी आमगेल्या शरिरार वयर चड ध्यान दिता ती. तरी त्या शरिरार ध्यान दिल्यार आमकां तें शरीर वापस खंयचे दुसऱ्या शरिरांत येवचें पडटा. पण तेंची आमी देवाल उडगास करता आसल्यार आमकां वापस ह्या भौतीक जगांत येवची काही गरज ना म्हणटात पळय तशें. म्हळ्यार वापस हांगा येवका काय म्हळ्यार आमी त्या संवसाराचे चक्र आसा तातूंत भायर पडटा ती. तर अशी जी आमकां कृष्णाला केन्नाय उडगास येवची तशी आमी कसन ना कसन म्हळ्यार आमगेल्यान तूं सांगलां की आमी कसन एक्टिविटी करता ती तांतू कृष्णाला उडगास येवका. आमी कसनय बायल मनशां तांणी रांदेकाय हाडच्या वता ती तेन्ना तांकां कृष्णाक कशी लायक करून खंयची रांदेकाय आवडटा ताका खंयची रांदेकाय आमी ताका प्रसन्न करूं येता. घरकड येवन हरिनाम करता करता त्या रांदपानी केल्यार मागीर ताका नैवेद्यानी कोर तशी कंटिन्युअसली आमी कृष्णाला उडगास करता राबल्यार आमी 24 hours कृष्णाला ध्यान करूं येता. तशींच आमी निर्दोश फुडें आमगेल्या कृष्णा बूक आसा तांतू वेगवेगळे 90 स्टोरीज आसता ती. तर त्यातूंतले खंयचे आमी कसनय उगड त्या थोडेपुणी एक पॅराग्राफ 10 मिनिटां वाजिल्यार आमी रातची निर्दोश फुडें कृष्णाला उडगास केल्यार आमी रातच्या स्वप्नांतूय कृष्णाला ध्यान करूं येता म्हूण आसा. कळ्ळें? तर तशी मस्त मस्त धन्यवाद पुरा पार्टिसिपेंटांक पुरा कोण कोण अंतू बॅकग्राउंडार मस्त जण काम करता आसता ती. आनी पर्टिक्युलरली ह्या ड्रामांतू तांणी पुरा ह्या टेक्निकल इतले लायक करून केला ड्रामांतूय. आनी तांतूय आमी पळयलें की कशी कृष्ण प्रेमा आयल्यार बाकी पुरो ऑटोमॅटिकली येता म्हणून. तशी आमगेल्यान मस्त पुरो अवगुण आसच्या पुरो ती. पण आमी कृष्ण प्रेमाक ट्राय केल्यार आमगेले भितर लायक गुण येवन आमी आमगेले जन्म सार्थक करूं येता म्हणून. हरे कृष्णा. धन्यवाद मस्त मस्त सगळ्यांकय. धन्यवाद प्रभूजी. तुम्ही आमकां एक अशी शॉर्ट अँड स्वीट अशी एक लाईक जिस्ट दिली आयच्या प्रोग्रामाचे आणि आमकां गाईड केले की कशी आमी डे टू डे लायफा भितर कृष्ण प्रेमाचे ज्या ड्रामांत आमी पळयले त्याचे ऍप्लिकेशन कशी करचे जाता तुम्ही आमकां हे ड्रामा तुमगेल हातूंतल्यान सांगले ताचे खातीर तुमगेल मस्त मस्त आभार. धन्यवाद. तर आज आयिल्ले सगळे बांधवांक मस्त मस्त धन्यवाद. कोंकणी भागवत पुराणान तुम्ही पार्टिसिपेट केले बद्दल. आणि आज अशी हे करून आम्ही आयचे जन्माष्टमी महामहोत्सव जे आसा ते आज समाप्त करूया. सो थँक्यू व्हेरी मच एवरीवन की तुम्ही इतले पार्टिसिपेट जितले तरी पार्टिसिपेंट्स आसाची ज्यांनी ड्रामा डान्स हातूंतल्यान आमकां फॅन्सी ड्रेस हे सगळे हातूंतल्यान आमकां इन्स्पायर केले आणि जे लोक तुम्ही अटेंड केले अशी तुमकां रिक्वेस्ट आसा की नित्य प्रोग्रामांनी अटेंड करता उराची अशी आमगेर कोंकणी भागवत पुराणाचे प्रोग्राम जाता उरताचे आणि तू प्लीज अटेंड कराची. आणि आम्ही आता
हे महोत्सव समाप्त करें. सो थँक यू व्हेरी मच. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. श्री प्रभु की जय. हरे कृष्णा. स्नेहा माता जी मस्त मस्त धन्यवाद तुमका. चित्रेश राधा कुंड प्रभु जी के मस्त धन्यवाद की आमका गाइड करचंतु. आयचे सेशन आका आमका विराम दिव्या तंतु पूरा जनाका धन्यवाद सांगता सर. एक दोन अनाउन्समेंट करता सर की संपूर्ण भगवत गीता पारायण संच तारीख असं नावदेव कजलेरी भारती माताजी माया माताजी जाओ विद्या माताजी देवी आता तशीची नेक्टर ऑफ डिवोशनाचे लास्ट फ्यू क्लासेस जाता असं सेशन्स मंडे वेनसडे आणि थर्सडे सॉरी फ्रायडे त्या काय अटेंड कर कमन सांगून मागून घेता असं. आता इतली लायक जावन पुरा बांधवांनी जॉईन झालेलं असाची लास्ट 1.5 to 2 hours अंतू जन्माष्टमी पुलचेक कोंकणींतू चर्डुवान करचे तेंगल चर्डुवाल पेरेंट्स एफर्ट्स तेंगल रिलेटिव्स एफर्ट्स ऑर्गनायझर्स एफर्ट्स ते ऑर्गनायज करूक ड्रामा टीमाचे एफेक्ट कालिया मर्दन टीमाचे तशी एक एक पेरेंट्स डान्स नंदोत्सव डान्साचे तशीची यशोमती नंदन डान्साचे पूरा जणांन ओट्ट कोरनु इतली दीस प्रॅक्टिस केलेलं असं कृष्णा खातीर आणि त्या बांधवा तांगेल प्रेझेंट करच खातीर पूरा मस्त मस्त धन्यवाद असं. नरसिंह प्रणाम म्हणू आमका हांग विराम दिव्या. नमस्ते नरसिंहाय प्रल्हादलाददायिनी हिरण्यकाशिपोर्षः शीलतन्कानकालाय हितो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरेण कामधुतशृङ्गम् दलिता हिरण्यकशिपो तनुभृङ्ग केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय नरहरि जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय लक्ष्मी नरसिंह जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद जय प्रहलाद महाराज जय भक्त प्रहलाद. भक्त विघ्न विनाश नरसिंहदेव भगवान की जय. भक्त शिरोमणि प्रहलाद महाराज की जय. पूरा जनाल परमेश्वरी आयचे जन्माष्टमी महोत्सवात विराम देताची कसले चुकी जल्ला कसले जल म्हणजे माफ करता मागून घेऊन वैष्णव प्रणाम करून आमकां एंड करूया. वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जन्माष्टमी महोत्सव की जय. शिला प्रभुपाद की जय. समवेत भक्तवृंद की जय. जय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल.